हाँ खोकला आला तुला पाणी आहे पाणी द्यायला पाणीला पण ते हाय कुठं पाणी इथे होते का थोडस पाणी होते ह्याच्यात होत पाणी ह्याच्यामध्ये होती पील इथे होत नाही ह्याच्या घालत या साईडला येतो या साईडला ये इकडे पाणी पी घे तिथे पाणी घाल हलू अंगार घालू नको दे मी घालतो जाऊ ठीक आहे अरे देव ठीक आहे पाणी पी पाणी पी पिते तिला कळतं तिला ठीक आहे तेवढं ठेवून टाक तेवढं तिला समज असेल तर ते पी हे पाणी पाहिजे बघ काय करते तू मी आले आणि पाहून गेले काय नाही पी पाणी पाणी पाहिजे ते पाणी मी आले ना माऊ पाणी पी काय नाही इकडे पाणी घे पाणी मी त्या साईडला जाते ये इकडे तुला खोकला येते का काय येते तिला मला ते विक्स पाहिजे का विक्स विक्स काय खात ये पाणी पी पाहू ये काय ते असं करते मला ते समजत नाही पाणी काय करायला ये काय होते खोकत आहे ती वॉकिंग करत काय ते माऊ ये इथे ये तुला खोकला आहे रे तुझ्याकडे काय वाटी नाही का ये माऊ ये तू कशाला तिथे चालली थांब ये मा बरं थांब तिला काय तरी झालंय ती शांत झाली ये पाणी पी ग ये मा पाणी आहे इथे पाणी ये इकडे गोदा अक्का इकडे तुझं नाव गोदा अक्का ठेवलंय आपण म्हातारी वाटत नाही पण ती तरुण आहे ये मा ये बरी आहे कशाला बा ये जाऊ गोदा मी जाते हा बेटा ये माँ ये चल निघू मी बाय निघू
निघू. चल मी निघतो. काय करतो? ये मी निघू का? निघते. पकड जाईल असं पकड आडवस करायचं. त्याला हात लावतो आणि दिसतो. गरज नाही. बघतो. तिला त्रास होते सागरला. औषधं दिले येऊन नाही येणार तिने. तिला खोकला येते. नको चल पॉज करून टाक. खोकला